show that 1 plus I raised to n plus 1 minus I raised to n equal to 2 raised to n by 2 plus 1 into cos of n pi by 4. आता 1 प्लस आय कार्टेशियनमध्ये एक्स प्लस आय वाय कम्पेअरिंग टू दिस एक्स इक्वल टू 1 अँड वाय इक्वल टू 1. आता ह्याचं हे कार्टेशियनमध्ये त्याचं पोलरमध्ये आपल्याला कन्वर्ट करायला लागेल. पोलर फॉर्ममध्ये आर काय असेल स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर आर इक्वल टू 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर दॅट इज द आर इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2. आणि थिटा काय एक्स पॉझिटिव्ह वाय पॉझिटिव्ह आहे म्हणजे तो कुठल्या क्वाड्रंटमध्ये असेल फर्स्ट क्वाड्रंटमध्ये. आणि फर्स्ट क्वाड्रंटमध्ये थिटा किती असतो थिटा इज द अल्फा. थिटा इज द अल्फा असतो. थिटा अल्फा असतो आणि अल्फा इज द टॅन इनवर्स ऑफ मॉड ऑफ वाय बाय एक्स. वाय इज द 1 एक्स इज द 1. टॅन इनवर्स ऑफ 1 अपॉन 1 दॅट इज टॅन इनवर्स ऑफ 1. टॅन इनवर्स ऑफ 1 इज द पाय बाय 4 and theta is the alpha and alpha is the pi by 4. Thus we get amplitude is the pi by 4 for 1 plus I. तसंच आपण 1 minus I complex number comparing to the x plus iy where x is the 1 and y is the minus 1. त्याचा मॉड्युलस काय असेल स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर दॅट इज द स्क्वेअर रूट ऑफ 1 स्क्वेअर प्लस मायनस 1 स्क्वेअर दॅट इज स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस 1 दॅट इज द स्क्वेअर रूट ऑफ 2. दॅट इज द मॉड्युलस ऑफ 1 मायनस आय. ॲम्प्लिट्यूड काय असेल त्याच्या अगोदर बघू. एक्स पॉझिटिव्ह आहे वाय निगेटिव्ह आहे म्हणून तो कुठल्या क्वाड्रंटमध्ये असेल. दिस इज द फर्स्ट क्वाड्रंट, दिस इज द सेकंड, दिस इज द थर्ड अँड दिस इज द फोर्थ. इथं दोन्ही पॉझिटिव्ह असतात बोथ पॉझिटिव्ह एक्स अँड वाय. हिअर इज द एक्स निगेटिव्ह अँड वाय पॉझिटिव्ह अँड हिअर बोथ आर निगेटिव्ह. एक्स इज निगेटिव्ह अँड वाय इज निगेटिव्ह. इन फोर्थ क्वाड्रंट x is positive and y is negative. x is positive, y is negative. Point lies in the fourth quadrant. मग थिटा काय दिलेलं आहे त्यावेळेस थिटा इज द मायनस अल्फा and where alpha is the tan inverse of mod of y by x. Here y is the minus 1 and x is the 1. Then tan inverse of mod of minus 1 upon 1. That is tan inverse of minus 1. Mod of minus 1 is the plus 1. Tan inverse of 1 is the pi by 4. And alpha is the pi by 4 but theta is the minus alpha. Therefore theta is the minus pi by 4. Then we can express 1 plus I in polar form. Root 2 into cos of pi by 4 plus I sin pi by 4 and 1 minus I equal to root 2 into cos of minus pi by 4 plus I sin minus pi by 4. हा 1 प्लस अल्फा 1 प्लस आय आणि 1 मायनस आय. आता आपल्याला काय दाखवायचं आहे 1 प्लस आय रेस टू एन अँड 1 मायनस आय रेस टू एन इज द 2 रेस टू एन प्लस 2 बाय 2 इंटू कॉस ऑफ एन पाय बाय 4. आता हे 1 प्लस आय घेऊ आपण रूट 2 इंटू कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस आय साईन पाय बाय 4 अँड होल थिंग रेस टू एन प्लस रूट 2 इंटू कॉस ऑफ मायनस पाय बाय 4 ब्रॅकेट कंप्लीट प्लस I sin minus pi by 4 bracket complete and whole thing raised to n. आता रूट 2 इंटू दिस ब्रॅकेट रूट 2 इंटू दिस ब्रॅकेट आणि ह्या ब्रॅकेटचं पॉवर एन आहे ह्या ब्रॅकेटची पॉवर एन आहे. आता ए इंटू बी हा पॉवर आपण सेपरेट करू. रूट 2 रेस टू एन अँड दिस ब्रॅकेट रेस टू एन प्लस रूट 2 रेस टू एन अँड दिस ब्रॅकेट रेस टू एन. आणि आता दिस कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस आय साइन बाय 4 रेस टू एन. इथं कॉस ऑफ पाय इथं मायनस पाय बाय 4 कॉस ऑफ मायनस अँड कॉस ऑफ थिटा सेम इवन फंक्शन असल्यामुळं कॉस ऑफ पाय बाय 4 आणि इथं ऑड फंक्शन असल्यामुळं मायनस आय इंटू साईन ऑफ पाय बाय 4 आणि इट रेस टू एन. आता इथं आपण डी मॉयर्स थेरम अप्लाय करू. रूट 2 रेस टू एन ॲज इट इज हा डी मॉयर्स अप्लाय केल्यावर काय होईल कॉस ऑफ एन पाय बाय 4 प्लस आय साईन एन पाय बाय 4 प्लस रूट 2 अँड इट रेस टू एन इंटू इथं डी मॉयर अप्लाय केल्यावर कॉस ऑफ एन पाय बाय 4 मायनस आय साईन एन पाय बाय 4. आता रूट 2 रेस टू एन म्हणजे काय 2 रेस टू 1 बाय 2 अँड इट रेस टू एन दॅट इज द 2 रेस टू एन बाय 2. 2 रेस टू एन बाय 2 इथं कॉस ऑफ एन पाय बाय 4 प्लस आय साईन एन पाय बाय 4 आणि 2 रेस टू एन बाय 2 कॉमन काढले आपण इथं
मग काय असेल कॉस ऑफ एन पाय बाय 4 मायनस आय साईन एन पाय बाय 4. इथं सुद्धा किती आहे √2 दॅट इज द 2 कॉमन काढला. आता आय साईन एन पाय बाय 4 मायनस आय साईन एन पाय बाय 4 दे गेट कॅन्सल. कॉस एन पाय बाय 4 कॉस एन पाय बाय 4 दॅट इज द 2 टाइम्स कॉस एन पाय बाय 4 अँड 2 आता इथं 2ची पॉवर 1 आहे, इथं 2 म्हणजे 2 प्लस एन बाय 2 इंटू कॉस ऑफ एन पाय बाय 4. आता 1 प्लस एन पाय बाय 2 म्हणजे काय असेल 2 प्लस एन अपॉन 2 दॅट इज द एन प्लस 2 अपॉन 2. 2 प्लस 2 अपॉन 2 इंटू कॉस ऑफ एन पाय बाय 4. 2 प्लस 2 अपॉन 2 इंटू कॉस ऑफ एन पाय बाय 4 दॅट इज द व्हॅल्यू ऑफ 1 प्लस आय रेस टू एन प्लस 1 मायनस आय रेस टू एन. आता इन पर्टिक्युलर जर आपण एन इक्वल टू 8 घेऊ काय होईल 1 प्लस आय रेस टू 8 1 मायनस आय रेस टू 8 इक्वल टू 2 रेस टू 8 प्लस 2 अपॉन 2 कॉस ऑफ 8 पाय बाय 4. 8 प्लस 2 इज द 10 10 डिवायडेड बाय 2 इज द 5 2 रेस टू 10 by 2 2 raised to 5 and 8 by 4 is the cos 2 pi is the 1 2 raised to 5 into 1 2 raised to 5 is the 32. Thus we get the value of 1 plus I raised to 8 plus 1 minus I raised to 8 is the 32. Next, if cos theta x equal to cos theta plus I sin theta and 1 upon x is the cos theta minus I sin theta, then x raised to n equal to cos theta plus I sin theta raised to n and x raised to n is the हे कसं आलं x किती घेतलं आपण cos theta plus I sin theta त्याची पॉवर n घेतली ते x raised to n and this bracket raised to n. इथं डी मॉयस थेरम अप्लाय केल्यावर काय होईल cos of n theta plus I sin n theta. सेम 1 अपॉन एक्स किती कॉस थिटा मायनस आय साइन थिटा. आता ह्याची पॉवर एन घेतली तर 1 अपॉन एक्स रेस टू एन इक्वल टू कॉस थिटा मायनस आय साइन थिटा रेस टू एन. इथं डी मॉयस अप्लाय केल्यावर काय होईल कॉस ऑफ एन थिटा मायनस आय साइन एन थिटा. कॉल दिस ॲज अ 1 अँड दिस ॲज अ इक्वेशन 2. ॲडिंग दिस टू एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एक्स रेस टू एन cosine theta plus I sin theta cosine theta minus I sin theta. Here is the I sin n theta and minus I n sin theta get cancelled. Cosine theta remaining 2 cos n theta that is the x raised to n plus 1 upon x raised to n is the 2 into cosine theta. The next subtracting 1 upon x raised to n from xn x raised to n minus 1 upon x raised to एक्स रेस टू एन किती आहे कॉसन थीटा प्लस आय साइन थीटा. आता हे सबस्ट्रॅक्ट करतोय कॉसन थीटा मायनस आय साइन थीटा. आता सबस्ट्रॅक्ट करताना हे मायनस कॉसन थीटा मायनस मायनस प्लस आय साइन एन थीटा. आता कॉसन थीटा मायनस कॉसन थीटा गेट कॅन्सल आय साइन थीटा अँड आय साइन थीटा both are positive that is the 2i sin n theta. The x raised to n minus 1 upon x raised to n is the 2i sin n theta. आपल्याला दिलं होतं काय एक्स इक्वल टू कॉस थिटा अँड 1 अपॉन एक्स इज द कॉस थिटा मायनस आय साइन थिटा. त्याच्यावर आपण काय दाखवलं एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एक्स रेस टू एन इक्वल टू 2 कॉसन थिटा अँड एक्स रेस टू एन मायनस 1 अपॉन एक्स रेस टू एन इक्वल टू 2i साइन एन थिटा. नेक्स्ट रूट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर काढण्यासाठी काही स्टँडर्ड आपल्याला ते पोलर फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचे नाही. त्याचे यंत्र रूट काढण्यासाठी त्याचं पिरियड ॲड करायला लागेल ते आपण बघू. 1 जर असेल हा कार्टेशियन फॉर्ममध्ये त्याचं पोलर फॉर्ममध्ये एक्सप्रेस करायचं असेल तर काय झालं 1 प्लस आय झिरो कार्टेशियनमध्ये तो 1 ही कशाची किंमत आहे कॉस 0 इज द 1 साइन 0 कॉस 0 प्लस आय साइन 0 दॅट इज इट रिप्रेझेंट 1. आता हा झाला 1 इज द कॉस 0 प्लस आय साइन 0. पण ट्रिग्नॉमेट्रीच्या फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला जर थिटामध्ये 2k पाय ॲड केलं तर साइन थिटा आणि साइन ऑफ 2k पाय प्लस थिटा इज द सेम. तसंच कॉस थिटामध्ये
2k पाय ॲड केलं तरी त्याची व्हॅल्यू बदलत नाही. याचा यूज करू. इथं अँगल 0 आहे, इथं अँगल 0, इथं 2k पाय ॲड करू, इथं 2k पाय ॲड करू. 2k पाय प्लस 0 दॅट इज कॉस ऑफ 2k पाय प्लस आय साईन 2k पाय विच रिप्रेझेंट्स द 1. आता याचा यूज करून आपल्याला nth रूट काढता येतं. ठीक आहे. तसंच -1 कसं असेल, -1 प्लस I0. -1 ही कॉस पायची किंमत आहे आणि साईन पायची 0 आहे. म्हणजे आपण हे -1 कसं लिहू शकतो, -1 इक्वल टू कॉस पाय घेतलं, त्यात आय साईन पाय ॲड केलं, साईन पाय इज द 0. आता ह्या थीटामध्ये आपण 2k पाय ॲड करू, म्हणजे कॉस ऑफ 2k पाय प्लस आय इंटू साईन ऑफ 2k पाय प्लस पाय. म्हणजे ह्या कॉस पायच्या व्हॅल्यूमध्ये काही फरक पडत नाही 2k पाय ॲड केला तर. हा पण फॉर्म्युला बघितला. आता इथं पाय कॉमन काढू. कॉस ऑफ 2k प्लस 1 ब्रॅकेट कंप्लीट पाय प्लस आय इंटू साईन ऑफ 2k प्लस 1 इंटू पाय दॅट इज द -1 अशा पद्धतीने आपण रिप्रेझेंट करू शकतो. तसं आय म्हणजे काय, 0 प्लस आय म्हणजे आय आणि इंटू 1, आय इंटू 1 आय दॅट इज द आय. आता आय ॲज इट इज. 1 ही व्हॅल्यू कोणाची असेल, साईन ऑफ पाय बाय 2. इथं आपल्याला साईन पाहिजे. साईन ऑफ पाय बाय 2 इज द 1 आणि कॉस ऑफ पाय बाय 2 0. आता ह्या थीटामध्ये आपण 2k पाय ॲड केलं दॅट इज कॉस ऑफ 2k पाय प्लस पाय बाय 2 प्लस आय इंटू साईन ऑफ पाय बाय 2 प्लस 2k पाय. त्यामुळं ह्या आयडेंटिटीमध्ये काही फरक पडत नाही. आता इथं काय करू, 2k पाय प्लस पाय बाय 2. आता डिनॉमिनेटर सेम केल्यानंतर काय होईल, 4k पाय प्लस पाय बाय 2 प्लस आय इंटू साईन ऑफ 4k पाय प्लस पाय बाय 2. नेक्स्ट आय इक्वल टू कॉस ऑफ 4k प्लस 1 इंटू पाय बाय 2 प्लस आय इंटू साईन ऑफ 4k प्लस 1 इंटू पाय बाय 2. आपण पाय कॉमन काढला पाय बाय 2. त्यावेळेस आय इक्वल टू कॉस ऑफ 4k प्लस 1 इंटू पाय बाय 2 प्लस आय इंटू साईन ऑफ 4k प्लस 1 इंटू पाय बाय 2. आता तसंच मायनस आय रिप्रेझेंट करू. मायनस आय म्हणजे काय, मायनस आय. आता इथं 0 मायनस आय लिहिलं आपण. आता मायनस हे मायनस आय, इथं आपल्याला 1 पाहिजे. 1 म्हणजे काय, साईन पाय बाय 2 आणि 0 म्हणजे काय, कॉस पाय बाय 2. कॉस पाय बाय 2 इज 0, साईन पाय बाय 2 1 दॅट इज द मायनस आय. आता कॉस ऑफ पाय बाय 2 असेल किंवा मायनस असेल, दोघांची व्हॅल्यू सेम असेल, इवन फंक्शन. कॉस ऑफ मायनस पाय बाय 2. आता हा मायनस आपण आत पाठवल्यावर काय होईल, प्लस आय साईन मायनस पाय बाय 2. आता हा थीटा असेल, हा थीटा, याच्यात 2k पाय ॲड केलं तरी त्याच्या व्हॅल्यूमध्ये काही फरक पडत नाही. कॉस ऑफ 2k पाय मायनस पाय बाय 2 प्लस आय इंटू साईन ऑफ 2k पाय मायनस पाय बाय 2. आता इथं डिनॉमिनेटर सेम केल्यानंतर काय होईल, 2 इंटू 2 4. कॉस ऑफ 4k पाय मायनस पाय अपॉन 2 प्लस आय इंटू साईन ऑफ 4k पाय मायनस पाय अपॉन 2 दॅट इज मायनस आय इज द कॉस ऑफ, आता इथं पाय कॉमन काढू, कॉस ऑफ 4k मायनस 1 इंटू पाय बाय 2 प्लस आय साईन 4k मायनस 1 इंटू पाय बाय